दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आशाताईंना श्रद्धांजली वाहिली आहे। उपमुख्यमंत्री शिंदेंनी ट्विटच्या माध्यमातून काय भावना व्यक्त केल्या पाहूयात। गानसम्राज्ञी आशा भोसले यांच्या दुःखद निधनानं गेल्या 4 पिढ्यांची मनं संगीताच्या बहरात आणि मनामनांना एका चंदेरी दुनियेच्या सफरीचा आनंद देणारा दैवी आवाज आज शांत झालाय। आशाताईंचा स्वर कानावर पडला नाही असा दिवस गेल्या अनेक दशकात उजळला नाही आणि मावळलाही नाही। या स्वरानं असंख्य क्षण फुलवले, जगण्याचं फुलवत शकुनाच्या मेहंदीने रंगलेले जगण्याचे असंख्य क्षण आशाताई या ऐहिकदृष्ट्या आपल्यात नाहीत हे जाणीव पचवणं अवघड आहे, असं देखील शिंदेंनी म्हटलंय।